Music licensing reimagined. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आपण विजिट करायला आलेलो आहोत आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये. खास एक प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. फळे फुले आणि जे वृक्षारोपण कसं करायचं त्या संदर्भात असं खूप छान असं प्रदर्शन इथं भरवण्यात आलेलं आहे. संगोपन कसं करायचं, हां, त्यांचं आयुष्य कसं वाढवायचं, खूप गरज आहे सध्या झाडं लावायची, झाडे जगवायची. हे 26वे फुले फळे भाजीपाला बागा वृक्षारोपण स्पर्धा व प्रदर्शन हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि या महोत्सवाला राणजाई महोत्सव असं नाव देण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनासाठी नगरपालिकेने खूप छान प्रकारे तयारी केलेली आहे. 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे आणि 3 दिवसाच्या कार्यक्रमाचं पूर्ण शेड्यूल इथे दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाला प्रसिद्ध सिने अभिनेत्री प्रार्थना ब्रेनेने सुद्धा व्हिजिट दिलेली आहे. सो मग चला, फुलांच्या दुनियेमध्ये स्वागत आहे तुमचं. वेगवेगळे फुलांचं हे झाड आहे. ॲस्टर मीन्स फुलाचं नाव आहे ते. ॲस्टर फुल का? ॲस्टर बापरे, नवीनच फुल आहे. मी तर अजून नाव ऐकलेलंच नव्हतं याचं. या ठिकाणी फुलांच्या असंख्य नवनवीन जाती आहेत. त्यांची नावं आपल्यासाठी नवीनच आहेत, पण या फुलांचे संवर्धन कसे करावं, यांची बागा आपण करू शकतो का, बागेत किती झाडं लावावी, त्याच्यात अंतर किती ठेवावे, कुठल्या प्रकारचे फुलं आपण त्यांच्या जाती लावू शकतो. किती महत्त्व आपल्या डोळ्याला जातं ना, किती हे असतात की झाड आहे. सेवा असते ना डोळ्याला. नाव काय त्याचं बघ बरं, नाव लिहिलं असेल की तिथं. ओगन वेल म्हणतात त्याला. पण गाठी असतात हं याला. मला एकदा हाताला लागले होते. आपल्याकडे भरपूर असतात ही अशी झाडं. हो, हे असतात आपल्याकडे. खूप मोठे झाड असतात बरं का त्याचे. कलरफुल असतात अजून. औषध आहे, त्याचाही उपयोग करा. आणि इथं सगळे गुलाबाची फुलं आहेत. ते अजून भरपूर आहे. त्या दुर्गादेवी या ठिकाणी कुठलं आहे? गेल्या 14-15 वर्षापासून ओके. याची पण बाग देशी झाडं लावण्याचा जो काही इंडियन मेरीगोल्ड. अधिकाऱ्यांना सांगून कुठले आहे? इंडियन मेरीगोल्ड. इंडियन मेरीगोल्ड. याची पण बाग करू शकतो आपण, नाही का? भाग करून या समोरच्याही एवढा मोठा असतो भोपळा? बापरे, मी तर पहिल्यांदाच बघतोय बाबा असं भोपळा. भोपळा खूप मोठा आहे. म्हणजे भोपळ्यामध्ये पण ट्री प्लांटेशन होऊ शकतं. रामफळ येते ना, हे बघा, हे रामफळ. रामाचं फळ माहिती का? वाव, पप्पा किती भारी आहे बघ ना. थकली एवढ्यात तो स्ट्रॉंग गर्ल आहे ना बेटा. चला, मोसंबी बघ, लिंबू बघा, लिंबू. आणि हे देशी केळ असतात बरं, काही छोटे जे असतात ना. हे देशी केळं का? हा, देशी केळ खायला खूप गोड असतात. वाव, मस्त आहे राव. साईज खूप छोटी आहे, पण ते खूपच महत्वाची. आंबट वगैरे लागत नाही. बापरे, नारळाचे पण वेगवेगळे प्रकार आहेत बरं का शीतले. खजूर, ओली खजूर. खजूर आहेत का ते? ओली खजूर म्हणतात. हो, ड्रॅगन. या ठिकाणी फळांपासून खूप छान छान कलाकृती तयार करण्यात आलेल्या आहे आणि त्यापासून खूप छान संदेश देण्यात आलेले आहेत. बघू शकता इथं लहान मुलींचे प्रतिकृती तयार केलेली आहे इथं कलिंगडापासून.
बेटी बचाव बेटी पढाओ असा संदेश देण्यात आलेला आहे. बघू शकता तुम्ही इथं गिटार बनवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर ब्रिंजलपासून, त्याच्यानंतर टोमॅटोपासून गणपती बाप्पा, वाव, ड्रॅगन, गाजर, नाईस. बघू शकता तुम्ही. हे लहान मुलांसाठी तर खूप पाहण्यासारखं आहे नाही का. याच्यापासून त्यांना नवीन प्रेरणा पण मिळू शकते. घरी काही प्रोजेक्ट तयार करायचे असेल तर ते पण याच्यापासून बनवू शकता. ते सगळे पालेभाज्या फळे यांचा वापर करण्यात आलेला आहे. हे शूज आहेत बरं का हे. त्याच्यानंतर पुढं काय बघूया. बापरे, कोबी, ब्रिंजल, परत पोटॅटो. इथं अननसपासून मगर पण बनवण्यात आलेले आहे. ट्रेन आहे. लहान पोरांसाठी तर खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. म्हणजे त्यांना फळं खाण्याची आवड नसेल तर याच्यातून सांगितलं आवड मला निर्माण ट्रेन होऊ पाहिजे, मला कार पाहिजे, तर मी असं बनवून देणार. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि सह्याद्री डोंगर अशी छानशी कलाकृती इथं दाखवण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. किती भारी बनवलं. पाण्याची विहीर, मंदिर पण भारी बनवलंय त्यांनी नाही का. Artlist.io. माहिती काय बघ, पाण्याचं मडकं आणि शेणाने सारवलेलं आहे. हो, जनावरांना पाणी प्यायला. काही सारवलेलं आहे ना नाही ना, शेणाने. शेणाचा वास येतोय ना. म्हणजे शेत वाटलं पाहिजे ना की बा शेतातलं घर आहे ना. हे बघ, काही असा हात नाही लावला. घर पण लागतो, Music ते पण आहे. licensing reimagined. आकाश कंदील बघ. कसं वाटतंय? कसं फील होते ऋषिका. हा, विहीर आहे ना ते, पाण्याची विहीर आहे ना. बघ ना काय आहे. अगं बघ ना. Artlist.io. त्याच्याने असं उडायचं. बघ ना, जा ना. बघ की. मित्रांनो, आपण प्रदर्शन बघत असताना आपल्याला एक खानदेशी युट्यूबर आपल्याला भेटले. सो त्या भाऊंची आपण ओळख करून ते आपल्या चॅनलवरती. नमस्कार. थँक्यू फॉर साडून. नुकतीच भेट झाली. जवळपास आम्ही दोघं एकाच गावाचे. माझे चॅनल ईश्वर पॉझिटिव्ह सोड नाव आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही पुण्यात राहत असाल तर नक्की या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्या. आणि तुम्ही जर निसर्गप्रेमी किंवा वृक्षप्रेमी असाल तर नक्की विजिट करा. तुम्हाला हे महोत्सव, रानजाई महोत्सव नक्की आवडेल. धन्यवाद. छान प्रदर्शन आहे इथं. खूप छान वस्तू पाहायला मिळाल्या. आणि आता आम्ही ज्या सेक्शनमध्ये आहोत ते सगळ्यात बेस्ट सेक्शन आहे आतापर्यंत आम्ही बघितलेलं. फळांचं प्रदर्शन बघितलं, फुलांचं प्रदर्शन बघितलं. त्याच्यानंतर हे जे प्रदर्शन आहे मित्रांनो, हे जे आता लोप पावत चाललेली जी संस्कृती, आपली ग्रामीण संस्कृती, ती आपल्याला पाहायला मिळत नाही. आता जे गावाकडे शेतातलं जे घर असतं ते ग्रामीण घर इथं प्रात्यक्षिक इथं दाखवण्यात आलेलं आहे. खूप छान प्रकारे बघू शकता. कशाचा अनुभव घेत आहे तुम्ही. Music licensing reimagined. येणारी जी पिढी आहे त्यांना कदाचित त्या गोष्टी बघायला भेटणार नाही. सो छान प्रकारे या ठिकाणी प्रदर्शन मांडण्यात आलेलं आहे. Artlist.io.
पिशवी रिकामी बघा इकडे 1 2 3 4 हे बघा इकडे हो आई कॅच कमॉन चॉली आब्राकडाब्रा गिले गिले छू 1 2 और 3 ये देखो यहाँ पर एक बार जोर से क्लैप करें. माहिती जनसंपर्क उपायुक्त गोडके सर आहेत. सरांनी खूप छान रंजाई महोत्सव आयोजित केला आहे. पालिकेचे वतीने नेते आणि वन विभाग लीड करत आहे. खूप मजा आली. सरांचं यूट्यूब चॅनल आहे, नक्की फॉलो करा. मॅडम सर यूट्यूब चॅनलला काय काय टाकतात मला माहीत नाही आहे, पण कंटेंट पाहिल. गोडके साहेब काय सांगाल ते वाटतं आपल्याला या चॅनलला आपण सगळ्यांनी फॉलो करा. महापालिकेच्या वतीनं रानजाई महोत्सव गंध रंग सजनाचा या अंतर्गत फळे फुले भाजीपाला यांचं खूप सुंदर असं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर लहान मुलांसाठी विविध गेम्स असतील, म्युझिकल प्रोग्राम्स असतील, परिसंवाद असतील, एकूणच पर्यावरणाचा जागर करण्यासाठी हा महोत्सव आपण करत आहोत. तर सर्वांनी आजी आजोबा असतील, आजूबाजूचे शेजारी असतील, सर्वांनी नागरिक असतील, वृक्षप्रेमी असतील, सगळ्यांनी तरुणांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. धन्यवाद. थँक्यू सर. नक्की माहिती देतो आणि खूप छान महोत्सव आहे. या नवीन येणाऱ्या पिढीला नवीन जी आपले काय काय वृक्ष संवर्धन केलं पाहिजे, जनजागृती केली पाहिजे. सो खूप छान माहिती मिळाली आम्हाला, पण आम्ही सगळे स्टॉल बघितले. सो थँक्यू सो मच. आमच्या आम्हा पिंपरी चिंचवडकरांसाठी तुम्ही छान महोत्सव आयोजित केला त्याबद्दल थँक्यू सो मच सर. वेड लावायचे यावर्षीचं सगळ्यात ट्रेंडिंग मराठी चित्रपट वेड आहे. तुम्ही म्हणत वेड लावताय ना, तर तुम्ही निसर्गाचं वेड लावा, पर्यावरणाचं वेड लावा, रामजाई महोत्सवाचं वेड लावा. मुलगाच आमचा महोत्सव सक्सेस. या थँक्यू सो मच सर. थँक्यू सो मच. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला भेट दिली त्याबद्दल थँक्यू. सो मित्रांनो, आता व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे. सो आपण हा रानजाई महोत्सव जो पिंपरी चिंचवड नगरपालिकेने जो आयोजित केलेला होता, तो खूप छान प्रकारे आयोजित केलेला होता. की कार्यक्रम अजून उद्याचे दिवस आहे, पण जर तुम्ही येऊ शकला नाही तर आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही हा नक्की सगळा महोत्सव बघणार आहात. सो खूप छान महोत्सव आहेत. आम्ही पूर्ण महोत्सव बघितला आणि इथं कार्यक्रमाचा पण आनंद घेतला. ही जे नवीन वृक्षारोपण कसं केलं पाहिजे, कारण की वृक्षतोड एवढ्या मोठ्या प्रकारे होत आहे की त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन काही दिवसात कमी पडू शकतो, नाही का. सो त्यासाठी वृक्ष लागवड आणि झाडं लावणे किती महत्त्वाचे आहे, हा संदेश आपल्याला या नगरपालिकेच्या कार्यक्रमातून मिळालेला आहे. सो हा खास आमचा प्रयत्न होता की आपल्यापर्यंत एक संदेश पोहोचवायचा की झाडं लावणे किती महत्त्वाचं आहे. सो ते तुम्ही नक्की लावले पाहिजे. तुम्ही जर आपला व्हिडिओ बघत असाल तर एक झाड नक्की लावा. आम्ही पण असा प्रयत्न करणार की घरी जाऊन झाडं लावणार आहेत. आमच्या टेरेसवर आम्ही थोडी बाग फुलवणार आहेत. सो असा आमचा प्रयत्न राहणार आहे. सो तुम्ही पण व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही पण असा एक प्रयत्न करा. सो खरं आपले व्हिडिओ बनवण्याचं काहीतरी सार्थक होईल. सो आपली रजा घेतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. परिवाराची काळजी घ्या आणि काय लावा, एक झाड लावा. झाडे लावा, झाडे जगवा. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपल्या युट्यूब चॅनलवरती शार्वी फॅमिली कट्टा. आम्हाला गिफ्ट भेटलं. झाड घरी घेऊन जाऊन काय करणार आहे तुम्ही? पाणी टाकेल, खत टाकेल. पहिले झाड लावणार तुम्ही? नाही लावलेलं आहे ना. नाही ना, हे कुंडीमध्ये लावायचंय झाड तुम्हाला आणि झाड जगवायचंय. आपल्याकडे कुंडी आहे मम्मा? का ताई? नाही आणू ना बेटा. ताई झाड जगवायचे तुम्हाला. दररोज पाणी टाकणार का झाडाला? हो, मी टाकते. मी स्वामी समर्थांना पण बोलते. आणि तू ग? मी पण घेणार काळजी. सांग जोरात बोल. जोरात बोल की. हे झाड तुझं आणि हे झाड ऋषिकाचं. दोघं झाडांपैकी कोणाच्या झाडाची जास्त वाढ होईल बघूया. मी याची माझी लय वाढव करेन. लई काळजी घेणार. लई काळजी घे. मी याची वाढ. जोरात बोल की ग. मी जर याच्यासाठी एक स्पेशल जागा बनवून ठेवेल. नाहीतर जर कुंडी नसली एक विटांचं मोठं बनेल, त्याच्यात पाणी काय पण टाकेल. गुड गुड. इकडे दाखवा दोघं. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम.